हॅलो एव्हरीवन, दिव्यास क्विक रेसिपी या चॅनल मध्ये तुमचं खूप खूप स्वागत। तरी आज आपण दिवाळी स्पेशल अशी तिखट शेव बनवणार आहोत। अजिबात तेलकट न होणारी अशी हातावर घेता छान अशी मोकळी सुटसुटीत होणारी शेव आज आपण बनवणार आहोत। चला तर मग रेसिपीला सुरुवात करू। त्यासाठी इथे मी घेतला आहे 250 ग्रॅम बेसन, 1 चमचा धनेपूड, 1 चमचा गरम मसाला, 1 चमचा ओवा थोडासा मी कुटून घेतला आहे जेणेकरून तो आपल्या साच्यामध्ये अडकणार नाही। थोडीशी चिमूटभर हळद, चवीनुसार मीठ, पाव चमचा खायचा सोडा। त्यासाठी इथे मी घेतला आहे 250 ग्रॅम बेसन। त्यामध्ये आपण ऍड करूया 1 चमचा धनेपूड, 1 चमचा गरम मसाला, 1 चमचा ओवा थोडासा मी कुटून घेतला आहे जेणेकरून तो आपल्या साच्यामध्ये अडकणार नाही। चिमूटभर हळद, हळद आपल्याला एकदम कमी वापरायची आहे। चवीनुसार मीठ, पाव चमचा खायचा सोडा आणि 2 चमचे तांदळाचं पीठ जेणेकरून शेव आपली छान अशी कुरकुरीत होईल। आता हे संपूर्ण साहित्य छान असं मिक्स करून घेऊ। इथे मी संपूर्ण पीठ छान असं एकजीव करून घेतलं आहे। तरी आता आपण यामध्ये थोडं थोडं पाणी ऍड करत छान असा थोडासा सैलसर आपण याचा गोळा बनवून घेऊ। या पद्धतीने इथे मी संपूर्ण पीठ छान असं एकजीव करून घेतला आहे। बेसन पीठ खूप चिकट असतं त्यामुळे ते हातांना चिटकून बसतं। त्यामुळे आपण यावर आता टाकणार आहोत 2 चमचे तेल आणि हातांना सुद्धा असं थोडंसं तेल लावून आपण याचा घट्ट असा आता गोळा बनवून घेऊ। तेल टाकल्यामुळे पीठ छान असं सेट होतं। आणि या पद्धतीने आपण याचा गोळा सुद्धा चांगला सेट होतो। इथे मी पिठाचे 2 रोल बनवून घेतले आहेत। तरी इथे मी शेवेसाठी मध्यम जाडीचा असा साचा वापरणार आहे। तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणताही साचा वापरू शकता। इथे मी साच्याला संपूर्ण बाजूंनी तेल लावून घेतला आहे। तरी आपण पिठाचा असा एकसारखा गोळा बनवून यामध्ये ऍड करायचा आहे आणि झाकण लावून घेऊ। आता आपण कढईमध्ये शेव सोडू। इथे मी गॅसची फ्लेम कमी केली आहे। एक शेव मी ट्रायल साठी बनवून बघितली होती। एक मिनिटभराने एक बाजू छान अशी तळली आहे। तर या पद्धतीने आपण शेव उलटून घेऊ आणि 1 मिनिटभर दुसरी बाजू सुद्धा तळून घेऊ। मस्त अशी शेव इथं रेडी आहे। मस्त रंग आला आहे तरी काढून घेऊ। मस्त कुरकुरीत अशी शेव आपली खाण्यासाठी इथे रेडी आहे। या दिवाळीला तुम्ही ही रेसिपी एकदा जरूर बनवून पहा। रेसिपी कशी वाटली कमेंट मध्ये नक्की कळवा। रेसिपी आवडली असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राइब करा। भेटू अशाच एका नवीन व्हिडिओ मध्ये। थँक यू।